भाईले म्हणले अरे काय गेल नाचत मोठो इतलो गोळ्या सगळं लोक मिक्स झालो अनु देखा पहिले बात क्लियर करता होईच मु मैं काय जाणे तुला अरे होई रे इंगा पावला मरे आऊ मोठ मोठा ऑफिस जाणे उठोल मरे बितो गेला चहा पिला युनिफॉर्म घायला बायलेला आणि गीत गायले काय सांगला ना कांता चोडवडे आले ना रे आता कांता मंडोर जाता तो आके मुला बाग जान तुई बहुत गो ओके बते गेला रे बड्डे ओय आमगे वाडा बड्डे पाडी अनु अतो बाणाने निन देवांदार तेगे बड्डे नो आयसू आणि त्यान माग सांगलो ना आम जाणे वेगे बड्डे आलो ना कोण कळलो गो बड्डे आवयलो कितू केती माय माटो हुई गायलो मोती यात्रा अकॅडमी सा म्हणाले कितला आलो तो सुधरान कोण कळलो गो सांगता बेसरी दरे ते सांगता कळलो आय के डान्सिंग ना बेसरी दरे ते सांगता मीनाचे बड्डे लॉरी के देखो मीनाचे बड्डे खंबट मात्र देखो मीनाचे बड्डे बेन बना देखो मीनाचे बड्डे टोनी रिबन दर्शो मीनाचे बड्डे चॉकले मिनी लुसी उकना ऐकलो ना बेसरी ऐकलो ना आमकडे ऐक मीनाचे बड्डे चॉकले मिनी लुसी उकना मिन्नागे बड्डे ओय ओगले ओय नीनु येल ना ना अगो ते के मनातो अम्मा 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 भाऊजी बोयना मोजी पामिलांची चौकट गायडेचा चिमगाता दिसतात ब्युटिफुल गायताना लिहितात वरकार मोठा ब्लडी गुड यांच्या वेळार वरकारा हे मोठा एप्रिल फूल अम्मा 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 रे अम्मा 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 रे अम्मा आमके सब आमके देराच्या मोरा बिसन मला